कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. श्री शेजेश्वर मंदिर शिथिल अवस्थेत आशिल्ले लक्षात घेऊन नवे शिलामय मंदिर बांधकामाच्या कामाक दसऱ्याच्या शुभ प्रसंगी आणि काष्टमूर्ती मुहूर्त कार्यक्रम संपन्न. कारवारच्या शेजवाडात आशिल्ले पुरातन श्री शेजेश्वर मंदिर शिथिल अवस्थेत आशिल्ले लक्षात घेऊन नवे शिलामय मंदिर बांधकामाच्या कामाक दसऱ्याच्या शुभ प्रसंगी आणि काष्टमूर्ती मुहूर्त कार्यक्रम संपन्न झालो. सुमार 18 कोटी रुपये खर्चात बांधचे हे शारदा मंदिर परमपूज्य जगद्गुरू श्री श्री भारती तीर्थ महास्वामीजी तसेच श्री श्री विधुशेखर भारती महास्वामीजी हेमगेल्या पूर्ण आशीर्वादान उभारते आसात. गोकर्ण तंत्री हिरे भट हेमगेल्या मार्गदर्शना सकल शेजेश्वर जीर्णोद्धार समिती, देवस्थान आणि व्यवस्थापन समिती, देवळी, नागरिक हेमगेल्या उपस्थितीत हो कार्यक्रम पार पाडलो. यावेळार कारवार अंकोला विधानसभा संघाचे आमदार सतीश सैल हेमी सांगले की श्री शेजेश्वर मंदिराच्या पुनर्बांधणीबद्दल हांव बऱ्याच वर्षांपासून ऐकते आसा. आज देवाच्या कृपेन हो शुभ क्षण देवाच्या भक्तांसाठी आयिल आसा. फुडें तिमी सांगले की हांवें आमदार निधी आणि मुजराई खात्यांतल्यान एकूण 7 कोटी रुपयाचे अनुदान दिला. तसेच मंदिराच्या तळ्याच्या विकासासाठी 2 कोटी रुपयाचे अनुदान दिले असून हे एक कारवारचे आदर्श तळे म्हण विकसित जातले असे तुम्ही सांगले. यावेळार मंदिर समिती, जीर्णोद्धार गाव व्यवस्थापन समिती, मान्यवर, देवळी, नागरिक तसेच अनेक भक्त हजर आशिल्ले. दर्शन लाभ शकतो आम्ही काम करूया म्हणून सांगता. आज केशव नाही काय एक गोष्ट सांगता सगळ्या मुखात तरी बी त्याला कसलं पेमेंट दिले ताचे ना आम्ही पण ನೀವು ಯಾವುದೇ ಥರದ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನು ಮತ್ತೆ ಫುಲ್ ಹಿಡಿದು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಮಾಡಬಾರ್ದು. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದು 5 ಒಂದಾಗ ಒಂದು ನಿಮ್ಮದು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಇದಕ್ಕೆ ಹೇಗೆ ತಮ್ಮ ಹತ್ರ ಗುರುಜಿಗಳು ಇವತ್ತು ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಗುರುಜಿಯವರ ಒಂದು ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇವತ್ತು ಅವರು ಅಷ್ಟು ಪ್ರಶ್ನೆಯೂ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ಶಾಸ್ತ್ರೋಕ್ತವಾಗಿ ನಾವು ಇದನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಪ್ಪಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದನ್ನು ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ಮಾಡ್ತೇವೆ. ಆದರೆ ನೀವು ಇದಕ್ಕೆ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಸಹಕಾರ ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಸಹಚರರಾದಂಥ ಶ್ರೀಪತಿ ಅವರು, ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಅವರು ಸಹ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿ ಹೇಗೆ ರಮಣ ನಾಯಕ ಹೇಗೆ ಹೇಳಿದರು, ಇವತ್ತೊಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದರು, ಈ ದೇವಸ್ಥಾನವನ್ನು ಕಟ್ಟಿದ್ದು ಯಾರು ಅಂತ ಆ ಪ್ರಶ್ನೆ ಉದ್ಭವಿಸಬೇಕಂತ ತಮಗೆ ಹೇಳಿದ್ದಂಥ ಒಂದು ಮಾತು ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. तमಗೆಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯ आशीर्वाद. हम टोटली 0 आशिल्ले तेन्ना आमी 27-28 लाख रुपये सगळे आमच्या गांवच्या लोकांक, सगळे भक्त लोकांक मेळ घेवन आमी देवस्थान अष्टमंगल ट्रस्ट घालतो. तेन्ना आमचे देवस्थान निरावस्थे आसा, आमगेले गर्भकुडी पडची कंडिशन आसा म्हणून सांगून घेवन इमिडिएट देवस्थान बांदूं जाय म्हणून आमकां हे तरी आमकां खूब इतले अडचण येयले. 7-8 वर्सां आमी खूब इतले देवस्थान फिरले, मंगळूर गेले, हे सगळें आमगे खूब इनिशिएटीव घेवन आमी सगळ्यांक इनिशिएटीव घेवन देवस्थान बांदया म्हणून येयले. पण आमचे कडेन फंड्साचे कसलेच अरेंजमेंट नाशिल्ले. आमकां मुखार वयता म्हणल्यार आमकां भंय दिसूंक लागले. जय सर म्हणटालो समीर 6 कोटी आमकां 3 कोटी तर आमकां आमचे कडेन कांयच ना, आमकां कशें देवस्थानाक हात घालचे. तरी ते देवालेच इच्छा आसता. देवानच आमगेले MLA साहेब परत निवड येयलो, MLA जालो. तेजे नंतर ही आतां जीर्णोद्धार कमिटीची एक प्रक्रिया जाली. जीर्णोद्धार कमिटी जाली. साहेब आमगेलो जीर्णोद्धार समितीचो गौरव अध्यक्ष जालो. तेजे नंतर साहेबान ते सांगलो तुम्ही एस्टिमेट करा, मुखार सरप आपल्या कडेन घेवन या. आमी तेमी आमगेलो केशव नायक कॉन्ट्रॅक्टर आनी 3 कॉन्ट्रॅक्टर आशिल्ले. तेमी बी बरे रेट्स दिले. तेमी देवस्थान पळोवन येयले, केशवान देवस्थान पळयलें. तेन्ना कितें जालें म्हणल्यार केशवान आमकां 8.5 कोटयाचे एक एस्टिमेट दिलो खाली टेम्पलाक. प्लस भायले सुक्त पळय म्हणल्यार पाकशाळा आनी भायले डेव्हलपमेंटाक 10 कोटी रुपये एस्टिमेट दिलो. टोटल 18 CR रुपये तेणी एस्टिमेट दिलो. मागीर आमी ताचे कडेन कमी करून घेवन देवस्थानाक सिलींग बिलींग नाका, 5 कोट्या भितर कर, आमकां फंडाक खूब प्रॉब्लम जातले म्हणून
पण साहेबांना आम साहेबाकडे गेले, कोटेशन त्यांनी घेऊन साहेब अशें सांगला सर त्यांनी सांगलं 8 कोटी आपण दिलं मी कमिटीन जरा सिलिंग बिलिंग नाका पण 100 कोटी केला. म्हणजे साहेब की म्हणलं तुम्ही करतुल्या देवस्थान बरोबर करा, ते कॉम्प्रोमाइज केलेतच का नका, ते पुरा सागवानीन करा, पण सिलिंग पुरा करा, पण 8.5 कोटी ते 8.5 कोटी टेम्पल जाऊ प्लस 10 कोटी भायली 10 कोटीचं एस्टिमेट दिले ते आम्ही चिन्यात बदललं नळी घाल्यामुळे ते प्लॅन केले. ते बी साहेब म्हणते 10 कोटी जसं 10 कोटीचे फात्राचे म्हणून टाकूया बाहेर बी आणि ते प्रॉपरानं करा. ते बी साहेब कसं 10 कोटी रुपये आम्ही सगळ्याकडे वरच्या 8 कोटी टेम्पलाचे आपण तुमका हाडून दिता, टेम्पल बांधून दिता. खाली सराउंडिंग भायले जागो आपण घेऊन दिया, बाकीचे किती करते आपण करून दिता. टेम्पल देवाले त्यांचा आशीर्वाद असा, देवाला आशीर्वादान तेमी सांगले 8 कोटी टेम्पल आम्ही बांधून टाकूया. तुला शाश्वत करते आणि त्याचे देवस्थानं नाव होते आणि पुरे आमगेले साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. शुक्रवारच्यान गोकर्णा हिंगा पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ. कारवार. दसऱ्याची सुट्टी आणि आठवड्याच्या रजेच्या निमित्तान शुक्रवारच्यान गोकर्ण हिंगा पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून शनिवाराक ही संख्या आणि जास्त झाली असा. हिंगा श्री महाबळेश्वर मंदिरात देवाचे दर्शन घेऊक शिवरात्रीप्रमाणे मंदिराखंच्यान मुख्य समुद्र किनाऱ्यापर्यंत भक्तांची रांग लागली असून मोठो जनसागर निर्माण झालो असा. भक्तांक व्यवस्थित व्यवस्था करतेसाठी मंदिरातले कर्मचारी कठोर परिश्रम घेती असतात. हांच्या सगळ्या समुद्र किनाऱ्याचेर लोकांली मोठी गर्दी दिसते असून समुद्रात उतरणं लोक मस्ती करते असतात. हेमका नियंत्रित करतेसाठी जीवरक्षक कर्मचारी तत्पर असतात. कुडले, ओम आणि इतर किनाऱ्याचेर जलक्रीडा सुरू असा. हिंगा लोक बोटींतल्यान समुद्र प्रवास करत नवीन अनुभव घेती असतात. मोठ्या संख्येन येवच्या पर्यटकामुळे वाहनाची दाटी, वाहतूक अडथळे, वसती, शौचालय, स्नानगृह आणि पिवचे उदक यासारखी सुविधा कमी पडते असा. या सगळ्या सुविधांची सार्वजनिकांच्यान मागणी असून सुद्धा जिल्हा प्रशासनाखंच्यान पुरेशी कारवाई जाते ना. ताका लागून जिल्हा प्रशासनाखंच्यान लक्ष घालची मागणी जाते असा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.